नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला नवीन एक व्हिडिओ। अशा प्रकारे आपण शेतात बेड तयार करू शकतो किंवा सरी तयार करू शकतो, उसाला माती लावू शकतो। अशा प्रकारे आपण आता पाहिलेलं आहे की किती चांगल्या प्रकारे आपण ट्रॅक्टरद्वारे पॉवर टिलरद्वारे आपण शेतात सरी काढू शकतो आणि मातीसुद्धा लावू शकतो। तरी व्हिडिओ आवडला असला तरी लाईक आणि सबस्क्राईब करा। थँक्यू, धन्यवाद। पॉवर टिलरचा उपयोग करून आपण रोटावेटरसुद्धा करू शकतो आणि सरीसुद्धा काढू शकतो आणि बेडसुद्धा काढू शकतो की ज्याचं रोटावेटर हे मल्टीपर्पज आहे। आणि आपण पाहिलं असेल आता मल्चिंग हातरलेलं होतं आणि त्याच्यावर आपण माती चढवलेली आहे। तरी आपण उसाला माती लावणे, परत मिरचीला माती लावणे, परत अद्रकीला माती लावणे, ह्या संपूर्ण गोष्टी या रोटरद्वारे आपल्याला शक्य होतात। तरी तुम्ही पाहू शकता किती चांगल्या प्रकारे आपण सरी काढलेली आहे।
त्याची तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मल्चिंग कसं हाताळायचं त्याचा एक व्हिडिओ तयार करणार आहेत, तरी तुम्ही पाहावा. थँक्यू.